मी परत मुख्यमंत्र्यांना विचारत होतो. गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की गोव्याच्या इतिहासात केवढं झालं नव्हतं एवढं काम गेल्या काही वर्षामध्ये गोव्यामध्ये मी 21 वेळा आलो आणि जवळजवळ सगळी कामं पण गोव्यातली पूर्ण केलेली आहेत. त्यामध्ये आरुबीला देखील सुरुवात केली आहे. त्यासाठी डबलिंग वगैरे झाल्यानंतर नवीन ट्रेन सोडता येऊ शकतात आणि म्हणून डबलिंगला आपण सुरुवात करतो आहे. आणि त्यासाठीच आपण अनेक गोष्टींना नवीन जे कामाला सुरुवात केली आहे त्याचा फायदा गोव्याला होईल. आणि गोव्याला आज सगळ्यात फायदा काय, कोकण रेल्वेत काही झालं तरी गोव्याला फायदाच आहे. कारण शेवटी जाणारी कुठची रेल्वे गोव्यातूनच जाणार. ह्या गोव्यासाठी आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायला पाहिजे मुद्दामून, की मी परवा मुख्यमंत्र्यांशी बोललो, आपल्या मनोहर पर्रीकरांशी. महाराजा एक्सप्रेस ही देशातलीच नाही तर जगातली एक अतिशय ॲडव्हान्स्ड 7 स्टार लक्झरी एक्सप्रेस म्हणून ओळखली जाते आणि त्याला जगात सगळ्या ठिकाणी अशी मान्यता मिळाली आहे. ती आतापर्यंत फक्त उत्तरेला जायची. मी दिल्लीहून राजस्थान, UP ह्या ठिकाणी जायची. आता मी ह्या वर्षीपासून ही महाराजा एक्सप्रेस आम्ही गोवा, कर्नाटका, केरळा, महाराष्ट्र या राज्यातून देखील आम्ही ती घेऊन जाणार. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटका, केरळा या राज्यातून आम्ही घेऊन जाणार. त्याचा फायदा प्रचंड मोठ्या प्रमाणावर पावसाळ्याच्या दिवसात जेव्हा इथे नवीन चांगल्या तऱ्हेचे पर्यटक येऊ शकतील, इकडच्या लोकांना रोजगार मिळू शकेल म्हणून आपण या कामाला सुरुवात केली आहे आणि त्याचाही फायदा लवकरच होईल. आणि म्हणून महाराजा एक्सप्रेस देखील याला सुरुवात होते. कोकणच्या पर्यटनाला, गोव्याच्या पर्यटनाला जास्तीत जास्त वाव मिळण्यासाठी आम्ही हा उपक्रम सुरू. आम्ही संपूर्ण देशामध्ये 3.5 लाख कोटी रुपये गेल्या 2.5 वर्षामध्ये जो कॅपिटल एक्सपेंडिचर बजेट केलं त्याच्या देखील पूर्णत्वाला जी सुरुवात झाली आहे त्याचाही देखील हा कार्यक्रम होता. संपूर्ण रेल्वेमध्ये पुढच्या 5 वर्षात 8,56,000 कोटी रुपयाचा जो कार्यक्रम आम्ही आखला आहे तो अतिशय ॲडव्हान्स स्टेजला इम्प्लिमेंटेशनचा आहे आणि त्याच्यावर पण काम पूर्णपणे चालू आहे. आम्ही गेल्या 2.5 वर्षात केवळ 12,500 किलोमीटर एवढे डबलिंगच्या कामाला सुरुवात केली आणि याचा फायदा प्रचंड मोठ्या प्रमाणावर होईल. कारण आज देशामध्ये अनेक ठिकाणी गाड्यांना जो विलंब होतो, अनेक ठिकाणी नवीन गाड्या सोडता येत नाही, गाड्यांचा वेग जो कमी आहे, ह्याला स्वाभाविकपणे डबलिंग झाल्यानंतर फायदा होईल. आता आणखीन एक विद्युतीकरणाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि पूर्ण झालं. विद्युतीकरण गेल्या एवढ्या वर्षांमध्ये केवळ 42% संपूर्ण रेल्वेमध्ये विद्युतीकरण झालं. पुढच्या 5 वर्षात आम्ही हे दुपटीने करणार आहोत आणि मग जवळजवळ देशातलं संपूर्ण विद्युतीकरण होईल. कारण ज्या फक्त नॅरोगेज आणि मीटरगेज लाईन राहतील त्या देखील ज्या प्रमाणात त्यांचं ब्रॉडगेजमध्ये रूपांतर केलं जातं आहे तेव्हा आपोआपच त्याचं देखील विद्युतीकरण होईल. म्हणजे पुढच्या काही वर्षामध्ये देशातल्या सर्व लाईन हे विद्युतीकरण झालेले असतील आणि त्याचाही फायदा रेल्वेला पैसे वाचवण्यात होईल. आमचं टार्गेट आहे की 41,000 कोटी रुपये रेल्वेचे पुढच्या 10 वर्षामध्ये विजेच्या निरनिराळ्या योजना आम्ही ज्या आखल्या त्यामधून आम्ही वाचवणार आहोत 41,000 कोटी रुपये. त्याचबरोबर आज एक कोकण रेल्वेची एका नवीन प्रणालीची सुरुवात झाली की जी संपूर्णपणे एकाच ठिकाणी बसून कोकण रेल्वेचं सगळं ऑपरेशन करता येऊ शकेल लाईव्हमध्ये.